शिकवायला जाताना तिच्या अंगावर दगड मारले जायचे, तिच्या अंगावर शेण टाकलं जायचं, तिच्या अंगावर चिखल फेकला जायचा, कुणी येऊन खरकट पाणी टाकायचं, तगे तिला त्रास द्यायचे. ह्या सगळ्यात तिने हे सोचलं म्हणून आज आपण सगळ्या उभं राहिलो. मी असा विचार करते, माझ्या बांधवांना मी असा विचारते की आम्ही जर महात्मा फुलेंचे वारसदार असू तर खरंच आम्ही स्त्रीला सन्मान देतो का? की जो महात्मा फुलेंनी त्यांच्या आयुष्यात स्त्रीला सन्मान दिला होता. फक्त बायकोला म्हणत नाही मी, तिला तर त्यांनी शिकवली, शिकवायला उंबऱ्याच्या बाहेर पाठवली, कणखर बनवली, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी इतरांना पण सन्मान दिला होता. तो काय सन्मान होता? महात्मा फुलेंनी बाईला बाईचा सन्मान का करायचा असतो याच उत्तर एका वाक्यात दिलंय. बाईचा सन्मान का करायचा असतो? बाईचा म्हणजे फक्त माझी बायको नाही, बाईचा म्हणजे फक्त माझी बहीण नाही, बाईचा म्हणजे माझी फक्त आई नाही, समस्त स्त्रियांचा सन्मान का करायचा असतो? तो जर सन्मान आम्ही करत असू तर आणि तरच आम्हाला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे वारसदार म्हणण्याचा अधिकार आहे असं मला वाटतं, नाही तर अजिबात नाही. महात्मा फुलेने एका वाक्यात उत्तर दिलं होत की स्त्रीचा का सन्मान करायचा असतो, तर फक्त आणि फक्त स्त्रीच, फक्त आणि फक्त बाईच मुलाला 9 महिने पोटात वाढून जन्माला देव घालू शकते. ही सिस्टीम निसर्गानं पुरुषाला दिली नाहीये. तुम्ही म्हणाल काय मोठं काम आहे हे? अरे मानव वंश टिकवायची जबाबदारी निसर्गानं कुणाला दिली तर ती बाईला दिली. आम्ही जर बायकांनी ठरवलं की मुलं जन्माला घालायचं नाही तर तुमचा मानव वंश वाढू शकतो का? कुत्र्याला वाटतं माझ्यासारखं कुत्र जन्माला यायला पाहिजे, वाघाला वाटतं माझ्यासारखा वाघ जन्माला यायला पाहिजे, सिंहाला वाटतं माझ्यासारखा सिंह जन्माला यायला पाहिजे, माणसाला पण वाटतं ना माझ्यासारखं माणूस जन्माला यायला पाहिजे. पण 9 महिने जर माझी बाई म्हटली मी जन्म पोटात मूल वाढून मी जन्माला घालणार नाही तर मला सांगा मानव वंश वाढेल का? आणि म्हणून मानव वंश वाढवायची जबाबदारी निसर्गानं जर माझ्या बाईला दिली असेल तर तिचा आम्ही सन्मान करायला पाहिजे. महात्मा फुले 19व्या शतकात सांगतात. मग खरंच का आम्ही स्त्रीचा सन्मान करतो का? हा विचार करण्यासाठीची ही जयंती आहे मला असं वाटतं. महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना अशा समाजात शिकवलं होतं. 19व शतक होत ते, ह्या भारताच्या मातीमधली शिकणारी, शिकवायला उंबऱ्याच्या भार पडणारी, स्वतःच्या विचारानं जगणारी, स्वतःचे निर्णय स्वतः घेणारी अशी ही कणखर स्त्री सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंच्या बरोबरीनं उभं राहिली. खर तर त्या काळात 19व्या शतकातलं बोलती मी, त्या काळात शिकलेली बक्कळ पैसा असणारी समाज सुधारक मंडळी होतीच की? बाळशास्त्री जांभेकर होते, विष्णुशास्त्री चिपळूणकर होते, न्यायमूर्ती रानडे होते, लोकहितवादी होते. ह्यांच्यातल्या एकानं पण आपल्या बायकोला शिकवलं नाही आणि शिकवायला उंबऱ्याच्या बाहेर पाठवलं नाही, पण महात्मा फुलेंनी आपल्या बायकोला शिकवलं आणि शिकवायला उंबऱ्याच्या बाहेर पाठवलं. अशा समाजात शिकवलं, अशा समाजात शिकवलं ज्या समाजात बायकांची मदान हळदी कुंकू समारंभ व्रत वैकल्य आणि देवधर्म याच्या पलीकडे जातच नाही अशा समाजात महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं. नुसतं शिकवलं नाही तर शिकवून शाळेमध्ये शिकवायला पाठवलं, आपल्या समाज कार्यात बरोबरीची भागीदारी करून घेतली. तुम्ही पण शिकला, शिकला मोठ्या पदावर गेला, सावित्रीबाईंच्या मुळे गेला, पण तुमची मजल हळदी कुंकू समारंभ व्रत वैकल्य आणि उपासतापा त्याच्या पलीकडे गेलीच नाही. आणि म्हणून मला वाटतं की सावित्रीबाईंनी याच्यासाठी शिकवलं का आम्हाला? एकदा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले वाचावे लागतील, समजून घ्यावे लागतील, विचाराचे रुजावे लागतील. नुसत्या जयंत्या आणि मयंत्या साजऱ्या करून काही होत नाही, तो नुसतं इव्हेंट होतं. लग्न होतं ना, लग्न आपल्याकडं लग्न असतं त्या दिवशी कसे आपल्याला आनंद मिळतो आणि आपण घरी निघून जातो. मी माझ्या या सावता माळी समाज विकास ही जे मंडळ आहे त्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती करते की हा इव्हेंट नाही व्हायला पाहिजे. अरे वैचारिक काहीतरी घुसळण व्हायला पाहिजे आमच्यात. आम्हाला सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले काय ते कळायला पाहिजे. मला सांगा की तुमच्यातल्या किती जणांनी
महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी लिहिलेलं साहित्य वाचलं. किती जणांना शेतकऱ्याचा असूड माहित आहे, किती जणांना ब्राह्मणाचं कसब माहित आहे, किती जणांना सार्वजिक सत्य धर्म माहित पाहिजे, किती जणांना माझ्या सावित्रीची काव्य फुलं माहित आहेत, किती जणांना माझ्या सावित्रीची भाषण माहित आहेत, आणि किती जणांना सावित्रीची पत्र माहित आहेत मला सांगा. आणि जर माहित नसतील तर पुढच्या जयंतीला किमान एक पुस्तक राहू द्या. त्यांनी लिहिलेला एका पानावरचा एक पॅरेग्राफ तरी वाचा, त्यांनी काय लिहिलं ते तर एकदा समजून घेऊया, आणि मग आपण जयंती साजरी करूया. फक्त महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या जातीत जन्माला आलो म्हणून त्यांचं वारसदार होत नाही. इतर सगळे जातीची माणसं त्यांचे वारसदार व्हायला लागलेत माझ्या बंधू आणि भगिनीनो, माझ्या समाज बंधू आणि भगिनीनो. तुम्हाला मी कळकळीने याच्यासाठी सांगते की 21वं शतक आहे, 21वं शतक जात आणि धर्माच्या पलीकडचं आहे. तुमच्या कर्तृत्वावर तुम्ही मोठं व्हायचंय. तुम्ही आता मगाशी हा मंडळाचं नाव आहे सावतामाळी. सावतामाळी काय काय ते भाजी भाकरी आहे अगदी विताई माझी असं काहीतरी म्हणणार आहे सावतामाळी. स्वतःच कर्तृत्व, स्वतःच काम पहिल्यांदा म्हणणार असं एक माझा हा समाज. जर आम्हाला पुढची पावलं जर करणार नसतील तर मला वाटतं की येणारे दिवस खूप खूप अंधकारमय असतील. महात्मा फुलेंनी 19व्या शतकात जी मांडणी केली होती ती स्त्री पुरुष समानतेची मांडणी होती, आणि तिथंच पहिल्यांदा जर वेग बदली असेल तर मला वाटतं की आमचा समाज कधीच पुढे जाणार नाही. मग अशी कुणीतरी सांगितलं भाषण करताना की सावित्रीबाई फुलेंचं आम्ही नाव घेतो, आम्हाला पोरगा पाहिजे असतो पोटाला, मुलगी नको असती आम्हाला मुलगी. मला माहित नाही की किती खटाव मान मधले आहेत, म्हणजे आम्ही तिघं चौघ तर खटाव मान मधल्या स्टेजवर आहोत, पण माझ्या मान तालुक्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये मुलीचं नाव नकुशी ठेवतात. नकुशी पहिली पोरगी भारी वाटतं तू प्रोटी, दुसरी कपाळाला आटी, आणि तिसरी नको रे बाबा नकुशी. एक तरी मला नकुसराव दाखवा बघू. ऐका कोण नकुसराव, नकुसराव नाही नाव ठेवणार. म्हणजे एकीकडे महात्मा फुलेंचं नाव घ्यायचं, एकीकडे सावित्रीबाई फुले आमचं म्हणायचं, सावित्रीचे गोडवे गायचे, आणि आमच्या सगळ्या कर्तृत्वान महिलांचं रे भारी कौतुक करायचं, आणि मग मनातल्या मनात म्हणायचं मला पोरगा झाला तर बरं होईल बाबा, पोरगी कशाला, पोरगी नको मला पोरगा पाहिजे. मग कसं घेता बरं तुम्ही महात्मा फुलेंचं नाव आणि सावित्रीबाई फुलेंचं नाव कसं शक्य. अरे सावित्रीबाई फुलेंनी स्वतः स्त्री असून जे कणखरपणे ती उभी राहिली. मला सांगा की मला जर कुणी येऊन सांगितलं की बाई तू हे असं कर तू तसं कर मी नाही करणार, माझ्या हात न यायला पाहिजे ना ते. सावित्रीच्या ते होतं, ती बंडखोर होती, म्हणजे की परिस्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं असं म्हणतात. सावित्रीचं सोनं ज्योतिबाच्या स्पर्शानं झालंय, पण ते सोनं व्हायची पात्रता 52 कशी सोन्याची पात्रता माझ्या सावित्रीकडे होती, म्हणून तर तिचं असं व्यक्तिमत्व उजळलं. कुणी पण होणार नाही. माझ्या महिला काय करतात, नवरा गेला नोकरीला, पोर गेली शाळेला, ह्या पट्ट्या काय करतात, टीव्हीच्या पुढे येऊन सिरियल बघत बसतात. माझ्या सावित्रीनं शेण गोळे, चिखलाचे गोळे, शिव्या शाप ह्याच्यासाठी खाल्लं की आम्ही आमच्या लिपस्टिकचं मॅचिंग करायचं, आम्ही आमच्या ब्लाऊजचं आणि आमच्या फॉलचं मॅचिंग करायचं, आमच्या बांगड्यांचं मॅचिंग करायचं, याच्यासाठी नाही. याच्यासाठी सावित्रीनं शिव्या शाप नाही खाल्लेले. आम्हाला वैचारिक उंची यायला पाहिजे त्याच्यासाठी हे सगळं केलंय. अरे शिक्षण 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 नुसतं शिकवतो आम्ही, आमच्या पोरींना शिकवतो भारी शिकवतो. तर एक क्षणभर डोळे मिटा आणि विचार करा, कशासाठी शिकवता पोरींना, कशासाठी. अरे क्लासरूम ऑफिसर आपली पोरगी असते, तिला स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला येत नाही. लग्न झाल्यानंतर तिचे सासरचे मंडळी तिच्यापेक्षा कमी शिकलेला नवरा असतो, तो तिच्यावर रोप गाजवतो, आणि आम्ही म्हणतो आमची पोरगी आहे झाली, IPS झाली, हिला शिक्षण नाही म्हणत. शिक्षणानं शहाणपण येतं माणसाला, तो उघड्या डोळ्यांनी बघायला शिकतो आणि माणूस म्हणून जगायला शिकतो. ही शिक्षणाची व्याख्या महात्मा फुलेंनी केली. शिक्षणाने येते मनुष्यत्व पशुत्व हटते पहा, ही व्याख्या माझ्या सावित्रीनं केली. शिक्षणानं आम्हाला माणूस पण येतं. मग शिक्षणानं शिकलेल्या स्वतंत्र बंडखोर विचाराच्या स्त्रिया या समाजात यायला पाहिजेत, व्हायला पाहिजेत, पण त्या होत नाहीत, त्या होत नाहीत.
अशा कणखर सावित्री खरं तर जन्माला यायला पाहिजेत, पण आम्ही कशात अडकलो, मला पोरगाच पाहिजे. नवसा या पुत्र होती तर का करावा लागे पती. मगाशी तुकारामांचे अभंग म्हणत होते पहिल्यांदा कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी. नवसाया पुत्र होती तर का करावा लागे पती. 450 वर्षापूर्वी तुकाराम महाराज आम्हाला सांगून गेले, नवसानं जर पोर होत असतील तर नवरा कशाला करायचा, एवढं मराठीत सरळ मी सांगते तुम्हाला. त्याच्या पुढे आमच्या सावित्री म्हणतात, धोंडे मुले होती. धोंडे मुले होती म्हणजे धोंड्यानं पोर होत असतील, धोंडे मुलं होती नवसा पावती तर का लग्न करती नर नारी. ही आमच्या सावित्रीची कविता आहे. ती वाचली का कधी? वाचली तर त्याचा अर्थ समजून घेतला का? जर आम्हाला धोंड्याची पूजा करून जर पोर होत असतील तर नर नारीनी लग्न कशाला करायचंय 19व्या शतकात? आणि अजून आम्ही पोरगा व्हावा म्हणून काकोटीला बोकड घेऊन मसोबाला कापायला जर जात असू तर मला सांगा सावित्रीचं नाव का घ्यायचं? आम्ही आम्हाला अधिकार नाही त्याचा. आणि मग सावित्रीची जयंती साजरी करता तर तिचा सन्मान करा ना, बाईचा पोरीचा सन्मान करा ना. तिला येऊ देत ना जन्माला, तिच्या जन्माचा सोहळा साजरा करा. तिला मिरवा, तिला मखरात बसवा. आणि माझी पोरगी नुसती सावित्री म्हणून नाही होत, नुसतं आपल्या स्टेजवर आलो ह्या सगळ्या सावित्रीच्या लेखी, कविता मैत्री सावित्रीची लेख ह्या सगळ्या सावित्रीच्या लेखी. सावित्री सोसायला पचायला अवघड असती, सावित्री सोसायला पचायला अवघड असती. सावित्री जर सोचली असेल कुणी, ती फक्त माझ्या महात्मा फुलेंनी. ते इतरांचं काम नाही, येडा गबाडाचं ते काम नाही. अशा कणखर सावित्री समाजात महात्मा फुलेंना निर्माण करायच्याच होत्या. कशा कणखर सावित्री? तर मी दोन उदाहरण सांगते की सावित्री कशी जगली. सावित्री शिकवायला निघाली होती. तुम्हाला माहित आहे की अजून पण 21व्या शतकात की जेव्हा आम्ही म्हणतो की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुलेशाह आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे, पण मला असं वाटत राहतं की आम्ही खरंच सुरक्षित नाहीये. म्हणजे कळंबोलीत इतक्या 300-400 किलोमीटर मी इथे आल्यानंतर माझ्या घरात भावांचे 100 फोन येऊन गेलेत मला. पोचलीस, कोण आहे तुझ्या बरोबर, रात्री कधी येणारेस, कुठं राहणारेस, असं का? तेच जर माझा भाऊ गेला तर त्याला कुणी नाही फोन करत आम्ही, कारण तो सुरक्षित आहे. आम्हाला तुम्ही सुरक्षितता दिली नाही. सावित्री तर कुठं होती सुरक्षितता? असेल का सुरक्षितता 19व्या शतकात? अरे 21व्या शतकात आम्ही सुरक्षित नाही तर मग कशाचं बोलायचं? सावित्री शिकवायला निघाली होती, एक गतिंगत त्यांच्या पुण्यात उभा राहिला होता आणि त्यांना म्हणाला की माग फिरवाई, तू जर पुढे जाशील तर तुझी आबरू साबूत ठेवणार नाही. आणि माझ्या बंधू आणि भगिनीला तुम्हाला माहित आहे, जर बाई कर्तृत्वान असेल, बाई जर पुढं पुढं चालली असेल तर हे पुरुष मंडळी, पुरुष वर्ग, हा समाज एक शेवटचा हत्यार काढतो. ते कुठलं हत्यार आहे? तर बाईच्या चारित्र्याचं हत्यार. ती काय वागायला चांगली आहे का? ती काय वागायला चांगलीच नाही. इतक्या उंच पोचली, तिने एवढी सगळी पदं मिळवली, म्हणजे ती वागायला चांगली नाही. हे शेवटचं हत्यार. मग आमच्या घरातली मंडळी म्हणतात, अरे काय पण म्हणतायत माणसं, कशाला तू कुठं जातीस, ये की रात्रीचं लोकं, काय गरज आहे तुम्हाला? हे आम्ही ऐकणार असू तर मला सांगा की खरंच का आम्ही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचे वारसदार आहोत? म्हणजे आम्हाला सुरक्षितता तुम्ही देणार नाही. मगाशी भुजबळ साहेब मी नाव विसरलंय, त्यांनी एक मगाशी एक सांगितलं मला, खरं थोडस त्याच्याविषयी सांगायचं. इथल्या भैयानी पण त्याचं पुढं कंटिन्युएशन केलं. ते म्हणाले की रात्री 12 वाजता एक महिला आली आणि मग तुम्हाला चालेल का? एकदा इथल्या तरुण मित्रांना मला सांगायचंय, सहजीवन काय असतं, सहजीवन नवऱ्या बायकोचं, ते जर समजून घ्यायचं असेल आदर्श सहजीवन, तर ते माझ्या सावित्रीचं आणि माझ्या ज्योतिबाचं आहे. ह्या दोघांनी जे सहजीवन जगलेलं आहे, अरे एकमेकांना फुलवत फुलवत, एकमेकांच्या जे काही चांगले ते बाहेर काढत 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 त्यांनी पुढे नेलं. का आमचे महात्मा फुले असे म्हटले, सावित्री अजून एक सांगायचं तुम्हाला, तिला ते कधी सावित्री म्हणत नव्हतेच, अहो सावित्री म्हणायचे, अहो सावित्री, हा त्यांचा सन्मान होता. पण आमचे त्याशानेच म्हटले की सावित्री तुला बी नंतर मी शिकवलं. मी का म्हणते हे, तुम्हाला जर लग्न करायचंय तुमच्या पोराचं किंवा एखादा युवक इथं बसला असेल तर त्याला लग्न कसं करायचं असतं मी सांगते. त्याला लग्न कसं करायचंय? त्याच्यापेक्षा शिकलेली कमी शिकलेली, कमी
तुम्ही शिकलेली पोरगी पाहिजे असते का? तर शिकली तर मग जास्त शिकली तर मग शहाणपण शिकवेल की मला, बरोबर ना? शहाणपण शिकवेल मला, आणि ती नोकरी विक्री केली तर तिच्या जीवावर मी कशाला जगायचंय? बेकार वाटतं, बेकार. हे कुठून आलं? ही कसली मानसिकता? ही मानसिकता माझ्या फुलेंकडे नव्हती. त्यांनी असा विचार केला की सावित्री तू शिकशील, उद्या घराच्या बाहेर पडशील, समाजात जाऊन संघटन करशील, भाषण करशील, आणि माणसं मग तुझं उदं उदं करायला लागतील, तुझं नाव काढायला लागतील, मग माझं कसं होणार? ही जर मानसिकता तुमची असेल तर मला सांगा की माझी सावित्री कशी मोठी होणार? म्हणजे माझ्या महात्मा फुलेंना अशा कणखर सावित्री या समाजात निर्माण करायच्या होत्या. महात्मा फुलेंना या समाजात सावित्री अशा कणखर सावित्री निर्माण करायच्या होत्या, पण त्या झाल्या नाही. त्या झाल्या नाही, अशी सावित्री पुन्हा झाली नाही. याच कारण बाई म्हणून मला उमगत सावित्रीला साथ देणारा हा ज्योतिबा पुन्हा या जगात निर्माण झाला नाही. सावित्री तर घरोघरी आहे, सावित्री घरोघरी, ज्योतिबाचा शोध जारी. ज्योतिबाचा शोध जरी आम्हाला ज्योतिबा सापडत नाहीये, अजिबात नाही. ऐकणार, भाषण, भिषण आणि घरी जाऊन म्हणणार तेवढं पाण्यात तांब्या दे मला, आणून मला ताण लागले. मला खूप कसं हे वाटत राहत, तांब्यात भर पाणी पण जाऊन घेऊ शकत नाही, कारण मी महात्मा फुलेंचा वारसदार. हाऊ इज इट कसं इम्पॉसिबल आहे, कसं शक्य आहे? मग अशी कुणीतरी भाषण केलं, मी अरुणदादांना म्हणाले आमच्या बायकांचं अवघड भाषण बिष्ण तुपान आम्ही ऐकतो भिरतो ऐकतो भिकतो. घरी गेलं की भाजी करायची असती ना भाजी, ती पण नवऱ्याच्या आवडीची नाही तर पोरांच्या आवडीची, बरोबर ना माझ्या भगिनीनो? आपली आवड बिवड काय नाही, आणि नुसतं मग मिरवून घ्यायचं, नुसतं मिरवून घ्यायचं, आणि तू छान दिसतेस म्हटलं की आम्ही खुश. स्वातंत्र्याची कल्पनाच आम्हाला कळाली नाही, स्वातंत्र्याची कल्पना आम्हाला माहित नाहीये. स्वातंत्र्य काय असतं माझ्या भगिनीनो माहित नाही. गुलामाला गुलामीची जाणीव झाल्याशिवाय गुलामगिरी नष्ट होत नाही, पण गुलामाला गुलामीची जाणीव तर व्हायला पाहिजे ना. आम्हाला हजारो वर्षापासून गुलाम ठेवलं, आमच्यावर गुलामीचे संस्कार केले, आम्हाला ते माहित नाही. मग आम्ही खुश कशात होतो? आमच्या भगिनी खुश कशात होतात मी सांगते. आमचे हे का नाही, मला पार्लर मध्ये जाऊन देतात. मी ट्रेकिंग केलं ना अब्रोड, चालत त्यांना. अजून पुढचं, मी जीन्स घातली तरी पण चालते त्यांना. आमच्या यांना मी जीन्स घातली तर आवडते, ह्याला स्वातंत्र्य म्हणतात. हे स्वातंत्र्य असत. अरे स्वातंत्र्य कशाशी खायचं हेच माहित नाही आम्हाला, कुणी माहितच करून दिलं नाही. नवऱ्यानं सांगितलेली आम्ही जीन्स घातली, नवऱ्यानं सांगितलं म्हणून आम्ही गाऊन घातला, नवऱ्यानं सांगितलं म्हणून आम्ही ड्रेस घातला, याला स्वातंत्र्य नाहीत म्हणत. माझी सावित्रीने तर कधी जीन्स घातली नव्हती, माझ्या सावित्रीच्या डोक्यावरचा पदर कधी पडला नव्हता, माझ्या सावित्रीचं आडवं कुंकू कधी कधी ढळलं नव्हतं. माझ्या सावित्रीने इतिहास केलाय, तिने इतिहास केला. इतिहास करायला कपडे लागत नाही, तर कपडे कुठले घालता त्याची गरज नाही तुम्हाला. तुमच्या तोंडात तुमच्या मेंदूत काय याच्यावर ठरत, आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करायची आहे महिलांना, तर आमच्या मेंदूचा आम्हाला ब्रेन वॉश करायचा आहे. आता ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगते. मगाशी भुजबळ साहेब की कोण म्हणाले की रात्रीची कोण बाई आली, महात्मा फुले खूप मोठ्या उंचीचा माणूस आहे तो, तो मला तुम्हाला नाही समजणार, मी बचणार पण नाहीये. स्त्रीकड बघताना त्यांचा जो सन्मान होता, असा तर महात्मा फुलेंच्या सारख्या व्यक्तिमत्वाची अपेक्षा आम्ही सगळ्याच भगिनी तुमच्या सगळ्या समस्त पुरुषांकडनं आम्ही करतोय. रात्रीची वेळ होती, पण ती बाई कोण होती? तर ती बाई ब्राह्मण स्त्री होती. त्या काळामध्ये मसनात निम्म्या गौऱ्या गेलेले म्हातारे असायचे, 90 वर्षाचे. त्यांची लग्न ब्राह्मण समाजातला होती, ही प्रथा इतर समाजात नव्हती. त्यांच्या बरोबर 8-9-10 वर्षाच्या पोरी लग्न करायच्या, केलं जायचं त्यांचं लग्न, बालविवाह. आता ह्याच्या गौऱ्या आधीच मसनात गेलेला तो मरून जायचा. ही बिचारी तरुणी ताटी, एक तर तिला कुणीतरी फसवायचं, बघा मी काय म्हणतीये, एक तर तिला कोणीतरी फसवायचं किंवा तिची तारुण्य सुलभ अवस्था असेल. निसर्गाप्रमाणे तिला सुद्धा मन आहे, तिला पण शरीर आहे. तिच्या त्या तारुण्य सुलभ अवस्थेमुळं
कुणीतरी फसवलं असेल किंवा तिच्या तारुण्य सुलभ अवस्थेमुळे ती गरोदर आहे. तर ह्या समाजात आज पण एखादी विधवा स्त्री असेल, एखादी लग्न न केलेली मुलगी असेल, ती जर गरोदर राहिली तर आम्ही काय करू? आमच्याकडे माणुसकी आहे का जी माझ्या फुलेंकडे होती, जी सावित्रीकडे होती, अशी माणुसकी आमच्याकडे आहे का? आम्ही म्हणू अरे काय केलं या पोरीनं, सगळ्या घरादाराला घराण्याला पट्टा लावला की हे काय केलं. पण महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये, पुण्या म्हणजे सनातन्यांचं पुणे, अशा पुण्यामध्ये बाल हत्या प्रतिबंधक ग्रहाची स्थापना केली होती. हे बाल हत्या प्रतिबंधक ग्रह म्हणजे काय की अशा चुकलेल्या ज्या बायका होत्या ब्राह्मण जातीतल्या, मी पुन्हा एकदा जात सांगते, ब्राह्मण जातीतल्या, ते जीव देण्याशिवाय त्यांना पर्याय नसायचा, पण एक आयुष्य मातीमोर का करायचं. म्हणून महात्मा फुलेंनी बाल हत्या प्रतिबंधक ग्रहाची स्थापना केली. नुसती स्थापना नाही केली तर रातोरात त्याच्या जाहिराती केल्या. पुण्यामध्ये ते सगळीकडे जसे आम्ही आज बॅनर लावतो, पण महात्मा फुलेंनी लावलेले बॅनर कुठले होते की विधवांनो, विधवांनो सुरुवात होती. विधवांनो, तुम्ही ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्या घरी येऊन बाळंत व्हा, तुमचं बाळंतपण व्यवस्थित केलं जाईल, तुम्हाला तुमच्या घरी सुखरूप पोच केलं जाईल. जर तुम्हाला तुमचं मूल न्यायचं असेल तर ते तुम्ही नेऊ शकता, अन्यथा इथं ठेवू शकता. ती जी महिला मगाशी भुजबळ साहेबांनी सांगितली होती, ती विधवा होती, गरोदर होती. अशाच एका विधवा महिलेचं, काशीबाईचं मूल यशवंत त्यांनी दत्तक घेतलं आणि ते मोठं केलं, त्याला डॉक्टर केलं. आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचंय की सावित्री आणि महात्मा फुले समजून पहिलं घ्या, मग आपण जयंत्या साजऱ्या करू. किमान एक पुस्तक मगाशी डोक सरांनी वाटली, मला वाटतं डोक सरांचीच पुस्तक आहेत ती, त्यांचं पण मला कौतुक करायचे की ते एक त्यांचा एक स्वतःचा एक उपक्रम आहे की ते जिथं जातील तिथं, कुठं लग्नाला गेले, कोण मित्र भेटला, कुठलं पण इव्हेंट असेल तर फुलेंच्या प्रतिमा देतात. आपल्याला वाटतं हे काय करतायत, पण ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणखी दुसरी एक महत्वाची गोष्ट की त्यांनी ट्रान्सलेट केलीत मराठी पुस्तकं सावित्रीबाई फुलेंचं चरित्र, आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी जर्मनमध्ये पण केले. म्हणजे जर्मन वाचणारा माणूस, जर्मन भाषेतला जर्मनीचा माणूस आपली सावित्री समजून घेणार आहे, पण आम्हाला कळणारे का नाही, काळे वाजवू नका. आम्हाला नाही कळाली सावित्री, जर्मनची माणसं समजून घेतील, आम्हाला कळालेली नाही. मला या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगायचंय की थोडंसं मी जास्त बोलले असेल, पण तुम्ही माझे सगळे समाज बांधव आहात, आपल्याला काहीतरी बदल करावा लागेल. व्यासपीठावर आदरणीय आमदार बसलेत आणि मग थोडासा विषय बदलतोय. आज आम्ही ओबीसी मध्ये सगळेजण बोलतो, वेळ कमी आहे म्हणून मी लगेच तो विषय घेतली. ते ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय कमी आहोत आणि इतर मागासवर्गीयचे मोठे प्रश्न आहेत आणि आम्हाला आमचीच जाग आली नाही त्या प्रश्नापर्यंत आम्ही कधी पोहोचणार. म्हणजे ओबीसी मंत्रालय असेल, म्हणजे तुम्हाला मंडळ आयोग माहित असेल का नाही, मला माहित नाही. एकदा घरी जाऊन युवकांना मंडळ आयोग वाचा, इथं माझा अभंग दादा बसलेला आहे, त्याने वाचला असेल कारण की त्याने एमपीएससी वगैरे केली. तो एकदा वाचा आणि मंडळ आयोग आल्यानंतर मग ओबीसींना ओळख मिळाली, मग ओबीसीची माणसं राजकारणात त्याचा टक्का वाढला, ओबीसींना स्वतःची ओळख झाली. ही जर ओळख, हे खूप मोठे प्रश्न आहेत की ते आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तर आपण शोधूया, हे खूप मोठे प्रश्न आहेत. ओबीसींना शिष्यवृत्ती मिळाली नाही, 52% असताना आपल्याला तेवढा अधिकार, आरक्षणाची एवढी सगळी भांडणं आजूबाजूला झाली, ओबीसींचं काय, ह्याचा कधीतरी विचार करा. ओबीसींना काय मिळणार, कोण ओबीसी एकत्र कोण करणार? गोरे साहेब, तुमच्याकडे असं एक मोठं नेतृत्व व्हावं, खटाव मान मतदारसंघातले तुम्ही आमदार आहात, पण तुमच्याकडे आम्ही एक मोठं महाराष्ट्राच्या पुरतं पूर्ण महाराष्ट्रभरचं नेतृत्व तुमचं व्हावं आणि जेणेकरून ओबीसींना न्याय मिळावा या निमित्तानं मला असं वाटतं. कारण नारी समाज हा अत्यंत शांत आणि संयमी समाज आहे. या ओबीसीचं नेतृत्व करायचं जर असेल तर ते नारी समाज करू शकतो. मी तुम्हाला या निमित्तानं एवढंच सांगते की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले समजून घ्या. उगाच आपल्याला जयंती आणि मयंत्या साजऱ्या करायच्यात म्हणून नका करू. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही त्यांच्या जाती जन्माला आलो म्हणून आम्हाला वारसदार म्हणता येणार नाही, आम्हाला त्यांच्या विचाराचं वारसदार यायचंय. याची खुंदाट एकदा बांधा, एकदा याची खुंदाट बांधा, मग तुम्हाला महात्मा फुले कळतील. मी दोनच गोष्टी शेवटच्या सांगते की महात्मा फुलेंचं कार्य काय होतं. एक होतं स्त्री पुरुष समानता, स्त्री आणि पुरुष
पुरुष इक्वल आणि दुसरी होती जातीयांताची लढाई. जातीच मिटवून टाकायच्या होत्या त्यांना. आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल माझ्या बंधू आणि भगिनींना आपल्यालाच टाकावं लागणार आहे. कारण याची जी भाऊ भावाची थोरल्या भावाची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला एवढंच सांगते की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेने जे पेरलंय ते आम्ही खातोय. येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी पेरावं लागेल. हे जे मंडळ आहे ते पेरायचं काम करते. त्यांनी बऱ्याचशा स्पर्धा वगैरे घेतल्या पार आपल्या जन्मगावापासून आपल्या भूमीपासून. जिथं तुमची नाळ पुरली असेल तिथून लाखो म्हणजे काही शेकडो मैल दूर तुम्ही इथं येऊन राहिलेला आहात. एकमेकांचे हात घट्ट पकडून राहा. त्या निमित्तानं तुम्ही सगळे येता. आम्हाला पण इथं तुम्ही बोलवलं. कारण की इतकं दूर कुठंतरी राहत असताना तुमच्या घराकडं गावाकडं कुणीतरी तुमच्या काळजीचं माणूस असेल. पण तुम्ही सगळे जेव्हा एकमेकांचे हात घट्ट पकडून राहता तेव्हा तुमचं कुणीतरी काळजीचं जीवाभावाचं गावाकडं माणूस असेल त्याला पण बरं वाटत असेल. फक्त मी एवढंच सांगतं की आपण एका जातीचे आहोत. म्हणजे कुठल्या जातीचे? तर फुले च्या विचाराच्या जातीचे आहोत. आजूबाजूला नजर टाकली तर फुलेंच्या नावाचा झेंडा नुसता उंचावला जातो. मग राजकारणाचा फड असू द्या, सभा असू द्या, संबल असू द्यात, जो तो उठतो तो फुलेंच्या नावाचा झेंडा उंचवतो. पण कामं कुठंच दिसत नाहीत. पण आपल्याला कामं करावी लागतील. कामं डोंगरा एवढं काम आपले महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले करून गेल्या. शेवटी तुम्हाला एवढंच मी सांगते की रामचंद्र गुहांचं पुस्तक वाचा. ते रामचंद्र गुहांनी एक पुस्तक लिहिलंय विचारवंत. तुम्ही काही माझी तरुण मित्र मंडळी इकडे असतील, माझ्या युवती असतील, तर त्यांनी त्यात पुस्तकात लिहिलंय मेकर्स ऑफ मॉडर्न इंडिया नावाचं पुस्तक आहे. त्यामध्ये पहिलंच प्रकरण मेकर्स ऑफ मॉडर्न इंडिया म्हणजे आधुनिक भारताच्या जडणघडीत त्यांचं योगदान आहे. त्यात पहिलं जे प्रकरण आहे ते महात्मा फुलेंच्या असतं. म्हणजे हा देश जर कोणी घडवला तर ते महात्मा फुलेंनी. अरे आपलं आयुष्य जर घडवायचं असेल तर महात्मा फुलेंचे विचार आपल्याला आपल्या आचरणात आणावे लागतील. शेवटी एवढंच सांगते ते कर्मकांड काही करू नका. महात्मा फुलेंचं जर नाव घ्यायचंय ना पत्रिका बित्रिका लग्नाचे मला वेळ नाहीये बोलायला एवढा. लग्न ठरताना पत्रिका बघत असाल तर तिथंच फुले मारा. फुलेंवर संपलं. फुले नाहीत तिथं. पत्रिका बघू नका. आणि कुठले मूर्त नि काय एखादं दुकानाचं उद्घाटन करायला लागेल की मूर्त. हे जर तुम्ही करणार असाल तर महात्मा फुलेंच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा आम्ही पराजय करतो. आणि त्यांच्या जातीत जन्माला आलो म्हणून त्यांच्या विचाराचा पराजय आम्हाला करायचा नाही. म्हणून मी मगाशी मी सांगितलं की आम्ही त्यांच्या जातीत जन्माला आलो पण इतर जातींना त्यांचे विचार कळाले. ते विचारांचे वारसदार झाले. आपण त्यांच्या विचारांचे वारसदार होऊया. सावित्रीबाई फुलेंच्या आजच्या जयंती निमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या स्मृतीला त्रिवार अभिनंदन करते. त्याच्या पुढे मी तिवार नतमस्तक होते. आणि शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगते की अशा महामानवांना जन्माला घालून निसर्ग त्याची मूस मोडून टाकतो. आता पुन्हा सावित्रीबाई फुले जन्माला येणार नाही. पुन्हा महात्मा फुले जन्माला येणार नाही. समाज दोष तर समाजाच्या रक्ता मासात गुंतलेले असतात. एक ज्योतिबा एक सावित्री हे दोष कसे काढणार? तेव्हा त्यांच्या विचाराची वंशावळ निर्माण करावी लागेल. तुमच्यातलं एका दोघांना नाही तर सगळ्यांनी पुढे यावं लागेल. शेवटी एवढंच सांगते मरत्या विचाराच्या आरत्या होतात. मरत्या विचाराच्या आरत्या होतात आणि करत्या विचाराचे पोवाडे गायले जातात. धर्माचा विचार पुढे घेऊन जाण्यापेक्षा विचाराचा धर्म पुढे घेऊन जावा आणि माणुसकीची पताका उंच आकाशात फडकवा. जय हिंद जय महाराष्ट्र. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सौभाग्यवती सुनीताबाई जाधव, सौभाग्यवती ज्योतिबाई डोंगे, नायताई कापताने, त्याचबरोबर माननीय श्री सुनीलजी राजकोट या सर्वांनी मोला. सन्माननीय मानखटावचे आमदार चंदाव गोरे साहेब, आता ज्यांनी आपल्याला सावित्रीबाईंचा जो इतिहास सांगितला त्या कविताताईजी मित्रे, कलमोली शहराध्यक्ष रविशेख पाटील, बुलबुल साहेब नगरसेविका मोहिकाताई महानगर मॅडम, सन्माननीय व्यासपीठ, आज आपण कलमोलीमध्ये सर्वजण विविध भागातून 300-400 किलोमीटर असे लांबून आज कलमोलीमध्ये वास्तव्यास सर्वजण इथे आलेले आहेत. आज इथे वास्तव्यास आलेले असताना जो कलमोलीमध्ये दरवर्षी आपण हा कार्यक्रम साजरा करतो त्या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने सर्वजण तुम्ही जे कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा सावित्रीबाईंचे फुले
यांची जयंती आपण साजरी करण्यासाठी सर्वजण एकत्र येतो आणि हा कार्यक्रम आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सावित्रीबाई फुले यांनी 3 जानेवारी 1831 रोजी खंडोजी निवसे पाटील यांच्या घरी जन्म घेतला. त्यावेळेला सावित्रीबाई फुले यांचं महात्मा फुले यांची बालविवाह त्यावेळेला जी पद्धत होती ती त्यावेळेला सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. त्यावेळी सावित्रीबाई फुलेंना अनेक अडचणींना जे सामोरं जावं लागलं आणि त्या अडचणीतर मात करून त्यांनी जे शिक्षण पुण्यामध्ये जी शिक्षण संस्था फुलेंनी त्यावेळेला 1841 जी शिक्षण संस्था त्यांनी त्यावेळेला 2 संस्था ज्या तिथे स्थापन केल्या त्या शिक्षण संस्था स्थापन केल्यानंतर त्यांना त्यावेळी त्यांना इंग्रज सरकारकडून पुरस्कार त्यांना त्यावेळेला देण्यात आलं होतं. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही की त्यावेळेला एवढं चांगलं शिक्षण त्यांनी सावित्रीबाईंना शिकवून आणि जे स्त्रिया ज्या पुढे हा समाजकारण असेल राजकारण असेल विविध क्षेत्रामध्ये ज्या आज पुढे येतात ते त्या मुलीला सावित्रीबाईंनी जे शिक्षण आज दिलं नसतं तर आज आपण जे एवढं जण एकत्र ज्या स्त्रिया बसल्यात आणि या समाज कार्यामध्ये सर्वजण सहभागी झाल्यात तर ही गोष्ट शक्य नव्हती. ती सावित्रीबाईंनी आज त्यावेळी जे शिक्षण व्यवस्था जी सुरू केली आणि सर्व मुलींना स्त्रियांना जे शिक्षण दिलं त्यामुळे आज आपण समाजामध्ये डॉक्टर IPS IAS सारख्या ज्या स्त्रिया आज पोलीस विभागात असतील शिक्षण विभागात असतील सर्वांमध्ये सक्रिय होऊन आज पुरुषांप्रमाणे सर्वजण एकत्र येऊन कांद्याला कांदा लावून जे काम करण्याची जी ताकद आज सर्वांमध्ये निर्माण झाली ती सावित्री फुले यांनी एक स्त्रीमध्ये एक शक्ती त्यावेळेला दिली. आज त्यामुळेच आपण 181 जयंती जी आज साजरी करतोय. त्या सर्वांना तुम्हाला त्या जयंतीच्या मी जास्त काही बोलत नाही कारण की कवितेबाईंनी जे सर्व इतिहास जो आहे तो सर्व सांगितलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला फक्त शुभेच्छा दे 181 सावित्रीबाईंच्या फुले यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम करता जयंती आज उत्सव तुम्ही सर्वांनी पार पाडला त्यावेळी सर्वांचं मी सावतामाली मंडळाचं अभिनंदन करतो. व आपण मागच्या वेळी जो मागच्या वर्षी कार्यक्रम झाला त्यावेळेला सर्व समाजांनी एक मुद्दा उपस्थित केला होता की आपल्या समाजासाठी एक छोटस सभागृह एक हक्काचं सभागृह झालं पाहिजे. तो आपण पाठपुरावा आता ज्या वेळेला सिडको आपल्याकडे हस्तांतरित जे भूखंड हस्तांतरित करतील त्यावेळेला आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या माध्यमातून आपण मंडळाच्या माध्यमातून पुढे नेऊन महानगरपालिकेला आपण तो प्रस्ताव सादर करून एक आपल्याला हक्काचं सभागृह सावित्रीबाई फुलेंच्या नावाने एक सभागृह उभारता यावं यासाठी आपण सर्वजण तुमचाही पाठिंबा पाहिजे आणि आपण एकत्रित येऊन त्या सभागृहासाठी ती एक जागा हक्काची जागा मिळावी यासाठी आपण सर्वजण प्रयत्न नक्कीच करू. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. दुसरी एक गोष्ट आता ठाकूर साहेब बोलले की गेली 11 वर्ष झाली आमची एकच मागणी आहे. या कळमोळीमध्ये असा कोणताच समाज नाही असं मला वाटतं की ज्यांचं समाज मंदिर किंवा ज्यांचं एक हक्काचं ठिकाण नाही आहे. सलग 11 वर्ष झालं ही मागणी आम्ही मांडतोय. दरवर्षी जे स्टेजवरती असतील सर्वांना मांडतोय. मला वाटतं पाठीमागच्या ह्याच्यामध्ये असतं की ऋषीमुनींनी 12 वर्ष तप केल्यानंतर देव प्रसन्न होत होते. 11 वर्ष पूर्ण झालेत एकच वर्ष राहिले बरोबर आहे ना. मग 12 वर्षांना तरी आम्हाला पण सुप्रसन्न होते काय काय माहित नाही. माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे किंवा जे डाईज वरती बसलेत मान खटावचे जलपुत्र गोरेभाऊ यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की या कळमोलीमध्ये दरवर्षी हे मंडळ 4 कार्यक्रम
चार कार्यक्रम राबवतं. हे तिसरं वर्ष असं आहे की दरवर्षी ह्या सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रम करण्यासाठी प्रत्येक वेळी वेगळं ठिकाण घ्यावं लागतंय. म्हणजे अशी परवड आहे का? एक वर्ष सुधाकर मिळतंय, दुसऱ्या वर्षी केलं जात नाही, तिसऱ्या वर्षी कुठं दुसरं हायस्कूल मिळतंय तिथं दिलं जात नाही, यावर्षी कुठंतरी हे पटांगण मिळतंय. म्हणजे ही परवड चालू आहे. कार्यक्रम खूप खूप मोठे आणि खूप चांगल्या पद्धतीने करण्याची जिद्द आहे. सर्व गोष्टी करण्याची सर्वांचे हे सक्षम आहे, परंतु जे हक्काचं घर किंवा हक्काची जागा पाहिजे ती आम्हाला मिळत नाही. आमची विनंती आहे सर्वांना, अहो ज्या ज्योतिबा फुलेंना ह्या समाजासाठी कार्य केलं त्यांची जयंती आम्हाला कुठेतरी चौकात छोट्या ठिकाणी साजरी करावी लागते. मग दरवर्षी तुम्ही बघा कुठेतरी त्या चौकामध्ये पोलीस ठेवा आहे, त्याच्या बाजूला एक बॅनर लावावा लागतो आणि तिथं जयंती साजरी करावी लागते. हे दरवर्षीचं चाललंय. सावतामाळी मंडळाचं सावतामाळी मंडळाची पुण्यतिथी कुठेतरी सिडकोच्या छोट्याच्या हॉलमध्ये घ्यावी लागते. तर ही जी आमची परवड आहे, आमच्या समाजाची परवड आहे. मी पुन्हा एकदा गोरेबाबांना सांगेन, आता ठाकूर साहेब बोलून गेले की सर्वांना व्यासपीठावरील सर्वांना एक आमच्या समाजाची मुलीच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की आम्हाला कमीत कमी पुढचं वर्ष म्हणजे आमचं एक तप पूर्ण करताना आमची हक्काची जागा मिळायला पाहिजे. वेळेअभावी मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबई विकास मंडळ कळंबोलीच्या वतीने पट्या वसाहत साजरी होत असलेली सावित्रीबाईंची 187वी जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, खास करून आजच्या कार्यक्रमासाठी मगाशीच या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या होत्या सावित्रीबाईंच्या बद्दल त्यांनी स्वतःचं मत, सावित्रीबाईंचे विचार आणि आपण नेमकं काय केलं पाहिजे याच्या संदर्भात वाटतं एक तास आपल्या सगळ्यांना काय केलं मी सांगणार नाही का. तुम्ही कसं घेतलंय त्याला, कुणी हातोडा म्हणून घेतला असेल, कुणी सल्ला म्हणून घेतला असेल, कुणी आणि काही म्हणून घेतला असेल, तर तो कविताताई बोलल्यानंतर मला वाटतं सावित्रीबाईंच्या बद्दल बाकी कोणी खूप सांगावं असं काही मला वाटत नाही, शिल्लक आहे. आणि गुलबाई मॅडम कार्यक्रमाचा अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्यात अवघड काम अध्यक्षाकडे असतं, सगळ्यांच्या मागण्या अध्यक्षांच्या जवळ असतात आणि सगळी माणसं सगळ्यांचं ऐकून थोपून गेलेले असतात आणि ते सगळं झाल्यावर सगळं बोलून झालं असतं सगळ्यांचं, अध्यक्षाला काय बोलावं हा त्याचा पुढचा प्रश्न असतो. तेव्हा जशी जशी ज्येष्ठता वाढत जाते तसं तशी जबाबदारी वाढत जाते. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की मी 10 वर्षापूर्वी आपल्याकडे आलो होतो, 11 वर्ष या मंडळाच्या या कार्यक्रमाला होत आहेत आणि 10 वर्षापूर्वी मी या कार्यक्रमाला पहिल्यांदा आलो होतो, तेव्हा जिल्हा परिषद सदस्य म्हणून 2007 साली आलो होतो. तेव्हापासून मी अखंड या कार्यक्रमाला यायचा प्रयत्न केला, मधी कधी खंड पडतो, कधी जरी अडचण येऊन कार्यक्रमाला येता येत नाही, परंतु तेव्हापासून सलग मी येतोय आणि तेव्हापासून मंडळ ज्या तर्फेनं काम करते, आपल्या अपेक्षा सगळ्यांच्या आहेत की सावित्रीबाईंचे विचार पुढे नेले पाहिजेत, महात्मा फुलेंचे विचार पुढे नेले पाहिजेत, आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे, त्यांच्या विचारानं चाललं पाहिजे. तर हे सगळं चालत असताना ही सगळी मंडळी स्वतःचं पोट चालवायला इथं आलेली आहे. जेव्हा स्वतःचं पोट भरतं तेव्हा सगळे विचार घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, पण हे कधी, जेव्हा स्वतःचं पोट चालतं, स्वतःचं कुटुंब चालतं आणि हे सगळं चालल्यानंतर बाकी सगळं सैन्य पोटावर चालतं, तर हे सगळं चालतं हे आपण हे काही सुखानं आलेली माणसं इथे नाहीत. जो संघर्ष माझ्या सावित्रीबाईंनी केला, जो संघर्ष महात्मा फुलेंनी केला, तेच त्यांचे वारसदार जीवन जगण्यासाठी संघर्ष करतात. कळंबोलीत आपलं स्वतःचं घर सोडून 10-20-30 एकर जमीन सोडून, स्वतःचे आई वडील सोडून, स्वतःचं कुटुंब गाव सोडून ही माणसं इथे येऊन संघर्ष करतात आणि त्या संघर्षातनं इथं आल्यानंतर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून ती माणसं काम करतात. इथं आल्यानंतर सगळ्यांनाच आपली सगळी भावंड एकत्र यावी, निमित्त सावित्रीबाईंच्या जयंतीचा, पण या जयंतीच्या निमित्तानं आपली सगळी भावंड एकत्र यावी. ज्या ज्या समाज बांधवांनी स्वतःच्या कर्तृत्वानं जिथं जिथं यश मिळवलं त्या सगळ्यांना एकत्र आणावं,
ज्या विद्यार्थी बांधवांनी यश मिळवलं त्यांचा सत्कार करावा आणि जे जे समाज बांधव पुढे चालले पण प्रत्येकाने वेगवेगळी सेवा असेल त्या सेवेत चाललेल्या लोकांचा सत्कार सन्मान करावा आणि कुठेतरी त्यांना एकत्र आणावं आणि त्याचं निमित्त सावित्रीबाईंची जयंती. मला मनापासून आपल्या मंडळाला मनापासून धन्यवाद द्यायचे की एक निमित्त साधून आपण सगळ्यांना एकत्र आणतो. मला या निमित्ताने हेच सांगायचं की जो संघर्ष सावित्रीबाईंचा होता आता संघर्षाचं खूप काही सांगितलं, महात्मा फुलेंचा संघर्ष सांगितलं. मी आज आमदार म्हणून पुढे उभा आहे. मला वाटतं पहिल्या वर्षी 2007 साली आलो तेव्हाही जागाच मागितली आणि 2017 साली आलो तेव्हाही जागाच मागितली आणि कुणाच्याच भाषणात आलं नाही म्हणजे कर्णे साहेबांच्या जबाबदारी माझ्या भाषणाच्या आधी पुन्हा सोपवली. आपल्या सगळ्यांचं दुःखणं एकच आहे. कळंबोली सारख्या ठिकाणी जिथं आपल्याला उभं पायऊन टाकायला जागेचा प्रश्न पडतो तिथं आपल्याला सावित्रीबाई फुलेंच्या साठी आपल्याला जागा अपेक्षित आहे. स्मारक बांधायचं असेल, मंडळाला जागा पाहिजे असेल आणि आपल्याला करण्यासाठी तुम्ही खूप वैतागून बोलत होत. 10 वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय, आम्हाला फुलेंचा जयंती घ्यायला जागा मिळत नाही. काय केलं असेल त्या सावित्रीने, काय केलं असेल त्या सावित्रीने? जिथं जमिनीवर थुंकायची जेव्हा परवानगी नव्हती तेव्हा सावित्रीबाईंनी संघर्ष करून हे सगळं परिवर्तन घडवलं. किंवा आपण सावित्रीबाईंची लेकरं एवढ्या लवकर वैतागून कसं चालले आहेत, नाही चालणार. आपल्याला आपल्याला अजून पुढे जायचं. संघर्ष केल्याशिवाय काय मिळत नाही. तुमच्या समोर उभा राहिलेला जयकुमार 7 वर्षापूर्वी जर असं कुणाला वाटलं असतं आमदार होईल अशा मतदारसंघात की 3,20,000 मतं असताना शोधून शोधून माळी शोधायला लागतो, 22,000 कसे तरी मोजून भरतील अशा ठिकाणी. तेव्हा आपण जेव्हा संघर्ष करत असतो आपण पुढे जात असतो आणि संघर्ष केल्याशिवाय सहज काही मिळत नाही. तर हा संघर्ष आपल्याला चालू ठेवायला लागेल. कदाचित जयकुमारला एवढी ताकद येईल सावित्रीबाईंच्या आशीर्वादानं, महात्मा फुलेंच्या आशीर्वादानं, तेव्हा जागा सुद्धा मिळेल, चिंता करू नका. परंतु ती ताकद निर्माण करायला अजून संघर्ष करायला लागेल. एवढ्यावर ती ताकद अजून निर्माण व्हायची आहे. आता काय आमचे भुजबळ साहेब बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे एक जागा जर एखाद्या मंडळाला मिळवायची असेल तर काय मोठा संघर्ष करायला. आमच्या ताई प्रसन्नात भुजबळसाहेब वैशाली काही काम करतात. वैशालीसाहेब मला वाटतं आपण अनेक कार्यक्रमात एकत्र आलो, तुमच्या पतिराजांची 2-3 वेळा भेट झाली ते म्हणजे तुमच्या लक्षात राहते. परंतु आमच्या ताई लक्षात असतात, ताई कायम कार्यक्रमाला समोर असतात आणि समाजसेवेत आमच्या प्रत्येक ठिकाणी त्या पुढं असतात. आपण सगळे मंडळी या ठिकाणी आले, बरेच सन्माननीय आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची मी क्षमा मागेन, तुमचं खूप खूप पेशन्स तुम्ही ठेवलेत सगळ्यांना आणि मला माहिती आहे तुम्ही कुणी जाऊ शकत नाही कारण जेवणाचा कार्यक्रम अजून शिल्लक आहे. आणि मला माहिती आहे जर अध्यक्षीय भाषणाच्या वेळी पुढे माणसाची उपस्थिती ठेवायला खूप मोठं कसर लागते, या मंडळांनी ठेवले नाहीतर अध्यक्ष बोलायला लागल्यावर पुढच्या निम्म्या अर्ध्या रिकामे असतात आणि त्याच्या अगोदर अनेक लोक बोलून झाले. परंतु मी या ठिकाणी एवढंच सांगणार, त्या जयंती आपण साजरा करतो भले सावित्रीबाईंच्या करतो, महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो. महात्मा फुलेंची जयंती का साजरी होतो, थोर लोकांच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुमची माझी होती पट्टी आपल्या मुलाने घातली तर होते आणि मुलगा घालताना बी किती असतेनं किती यानं घालतो तो विषय समाजाला दाखवायचं म्हणून 3 वर्ष करतात आपल्याला. कारण 3 वर्ष करायची प्रथा असते. जो 3 वर्ष पुण्यतिथी नाही केली तर समाज काय म्हणेल म्हणून आपण पुण्यतिथी करतो. परंतु 1831 साली जन्म झालेल्या सावित्रीबाईंची जयंती पुण्यतिथी आपण एवढ्या उत्साहानं आनंदानं साजरी करतो, महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो, थोर व्यक्तींच्या जयंती साजऱ्या होतात. का करायच्या असतात होत्या? एकत्र येणं हा एक विषय आहे. तर मी शासनामध्ये प्रशासनामध्ये काम करतो. आज आमच्या शासनाचं घोषवाक्य आहे मुलगी शिकवा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा. कधी आज 2017 साली आमचं शासन हे घोषवाक्य काढते आमच्या सावित्रीबाईंनी महात्मा फुलेंनी 1800 मध्ये ते काढलेलं होतं. ते घोषवाक्य आज आम्ही आमचं शासन पुढे घेऊन चाललं. मगासपासून जलयुक्त शिवार, जलयुक्त शिवार म्हणतात शेतकऱ्यांचा असूड महात्मा फुलेंनी 1800व्या शतकात लिहिला आणि तेव्हा जलसंधारणाचं महत्व महात्मा फुलेंनी लोकांना सांगितलं. आज आमचं शासन म्हणतोय जलयुक्त शिवारचं काम केलं पाहिजे, पाणी आरवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे. तर महात्मा फुलेंनी 1800 मध्ये महात्मा फुलेंनी सांगितलं होतं पाण्याचं महत्व काय आहे.
समाजातला जाती व्यवस्था समाजामध्ये सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे हे महात्मा फुलेंनी तेव्हा सांगितलं. आमचं अजून व्याख्यान आमची त्याच्यावर चाललेली असतात. सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतोय. आता स्त्री शिक्षणाचा विषय सांगितला, आम्हाला समान संधी दिली पाहिजे. आज स्टेजवर आमच्या भगिनी बसल्या, तिथं सगळ्या भगिनी बसल्या, सगळेजण सांगतात जर सावित्रीचा जन्म झाला नसता, जर सावित्रीचा जन्म झाला नसता तर या देशाची राष्ट्रपती कधी महिला झाली नसती, या देशामध्ये पंतप्रधान महिला झाली नसती, या देशामध्ये आज 50%च्या वर महिला प्रत्येक ठिकाणी आरक्षण घेऊन आपण दिलं असं नाही दिलं सर. महिलांना आरक्षण दिलं, पण आरक्षण दिल्यानंतर सुद्धा नेत्रताई सरपंच झाल्या बायकोला किती वेळा खुर्ची बसवतात माणसं तुम्हाला माहिती आहे. पण बायको बसली तरी सुद्धा गोळी मागो उभा असतो, एखादा ठराव घ्यायचा, एखादा विषय पुढे घ्यायचा तरी मी ह्याला विचारून सांगतो म्हणूनच चाललेला कार्यक्रम असतो. आता आमच्या भुजबळ कसं काय करत नसतं जातात, ते सगळं बोलायला सोपं असत. सावित्रीबाईंचे विचार पुढे नेले पाहिजे ते सांगायला सोपं असत. तर त्याच्यात थोडस घेऊन आपण पुढे गेलो. महात्मा फुलेंनी पाणी आरवा पाणी जिरवा म्हणून सांगितलं. मला आठवतं 2007 साली जेव्हा मी इथं आलो तेव्हा मान गटाचा दुष्काळी भागाचा आमदार म्हणून मी इथं आलो. तेव्हा सांगित होते की माझ्या मान घटाच्या मातीमध्ये दुष्काळ संपवण्यासाठी मला आमदार व्हावा असं वाटते, एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करावं असं वाटते. साहेब या महाराष्ट्राला जलयुक्त शिवारची जी चळवळ आहे आज उभी राहिलेली आहे त्याची निर्मिती माझ्या मान खडावच्या मातीमध्ये झाली. पृथ्वीराजबाबा मुख्यमंत्री असताना जी सुरुवात झाली 5 वर्षापूर्वी त्या तालुक्यात झालेली सुरुवात आज अख्ख्या महाराष्ट्रानं स्वीकारली. प्रत्येक गोष्टीने साखळी सिमेंट बांधायला असेल, पाणी आरवायचं काम असेल, पाणी जिरवायचं काम असेल, हे सगळी चळवळ उभी राहिली ती मान तालुक्यात उभी राहिली आणि ती चळवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज जाते. आज आम्ही ज्या वेगानं पुढे चाललो त्या वेगानं आम्ही पुढे जात असताना कविताबाई आमच्या सोबत काम करतो. आम्ही सगळेजण विविध पक्षाचे असतो, विविध विचाराचे असलो, एका मुद्द्यावर आम्ही ठाम असतो की आमच्या तालुक्याचा दुष्काळ संपला पाहिजे आणि इथं आमच्या तालुक्यामध्ये सुबत्ता आली पाहिजे, याच्यासाठी आम्ही कायम एकत्र काम करत असतो. अजून मी सांगतो की ह्या वेगानं आम्ही काम करतोय, अजून 5-7 वर्षानं माझ्या मान घटावच्या मातीला दुष्काळी तालुका म्हणायची ताकद कुणाची होणार नाही. हे काम आम्हाला महात्मा फुलेंनी हे विचार आम्हाला दिले, त्यावर आम्ही पुढे चाललो आणि म्हणून आपण सगळेजण अनुभवतोय. मी सांगतो म्हणून इथं नाही, याचा अनुभव घेणारे अनेक मंडळी आमच्या तालुक्यात नाही आलेले आहे. हे मनापासून आपल्याला धन्यवाद देईल. खूप बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, पण आता बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्हाला एवढंच सांगेल, ज्या विचारायला आपण एकत्र येतात, ज्या विचारांना आपण सगळेजण इथं एकत्र जमलेलो आहात. गावातनं बाहेर पडल्यानंतर मी बऱ्याच भुजबळ साहेबांना सांगितलं की गावातनं बाहेर पडल्यानंतर गावात आमची भाऊकी लग्न जायचं नाही जायचं भाऊ बांधवनं बांधणं हे सगळ्या गोष्टी चालू राहतात, पण आमचे हे सगळे बांधव जेव्हा पोटासाठी बाहेर पडलेले असतात तेव्हा इथं आल्यानंतर मात्र सगळे विचारांना एकत्र असतात. सगळे एकमेकासोबत येऊन एकमेकाच्या अडचणीला उभं राहतात. हा स्नेह भाव या मुंबईत आल्यानंतर अनेक गोष्टी शिकायला मिळतो, अनेक गोष्टी एकमेकाच्या तोंडाकडे न बघणारे गावातकडची माणसं मुंबईत आल्यावर मात्र खांद्यावर हात देऊन एकमेकासोबत चाललेले असतात. बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक समाज व्यवस्था आणि आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन जायची भूमिका ही सगळी मंडळी घेत असतात. आपल्या सगळ्या बांधवांना एवढंच मला सांगायचं की महात्मा फुले फक्त माळी समाजाचे म्हणून नाही, महात्मा फुले एक या जगाचा विचार आहे. सावित्रीबाई एक जगाचा विचार आहे, तो समाजापुरता मर्यादित नाही. अलीकडे सिस्टमच बदललेली आहे. आंबेडकरांची जयंती बौद्ध साजरी केली जाते, महात्मा फुलेंची जयंती माळी समाजाने साजरी करायची, उमाजी नायकांची जयंती नाईक समाजाने साजरी करायची, अशा वेगवेगळ्या समाज पुरुषांना आपण कशात बांधून ठेवले मला माहिती नाही, समाजात बांधून ठेवले. पण समाजापुरती मर्यादित ती माणसं नव्हती. समाजाच्या पुढे जाऊन जेव्हा काम करतात तेव्हा ही माणसं थोर होत असतात. महात्मा पदवी अशीच कुणाला मिळत नाही, जयकुमार महात्मा होऊ शकत नाही. महात्मा फुलेंच्या विचारानं जात असताना जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचारानं जात असताना त्यांच्या विचाराचा एखादा जरी धागा पकडून आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं तर त्या जयंती साजरी करायला केल्याचं सार्थक होईल, एवढंच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगेन. मंडळानं अनेक अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांच्या भावनाही त्या आहेत, पण मला खोटं बोलायला काय जमत नाही.
त्या मंडळाला ताकद देत असताना किंबहुना जागा उपलब्ध करून घेण्यासारखी ताकद जेव्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्यात येईल तेव्हा कुणाला न मागता त्या गोष्टी मी करायचा प्रयत्न करतो. परंतु आज आपल्याला अनेक अडचणी आहेत इथे, याची जाणीव मला आहे. आपण प्रशांतशी बोलू आणि बाकी सगळ्या मंडळीशी बोलून भविष्यात आपल्याला काय करता येतं या संदर्भात आपण नक्की विचार करू. पाठीमागच्या दोन चार वर्षाच्या कालखंडामध्ये या सगळ्या गोष्टी करता आल्यास कदाचित अजून काय पुढे होऊन आणि काय वेगळं करता येईल. परंतु हा या सगळ्या गोष्टीसाठी योग्य वेळेची वाट बघायला लागते. नक्की आपल्या मंडळाचं जे काम आहे खूप चांगलं काम आपण करता, खास करून कधी ओळख नसणारी माणसं, मला याचं समाधान आहे, कधी ओळख नसणारी माणसं बोलवायचं आहे की या निमित्तानं आपली माणसं एकत्र येतात. मला माहिती ना मी कुठला आहे, मी एका मान तालुक्यातला दुष्काळी भागातला एका कोपऱ्यावरचा मी एक आमदार झालो. परंतु विदर्भातल्या टोकातल्या टोकाच्या गावात एखाद्या वाडी वस्तीवरच्या समाज बांधवाला सुद्धा अभिमान असतो की जयकुमार म्हणजे आमच्या समाजाचा आमदार आहे. आणि ही प्रेम जे प्रेम देणारी माणसं या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं भेटतात, कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येत असतात आणि गावोगावी जाऊन सांगत असतात की आमचा जयकुमार गोळे खूप लढत असतो, खूप ताकदीने संघर्ष करत असतो. संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही. महात्मा फुलेंचा संघर्ष त्या कालखंडात झाला, जयकुमारचा या कालखंडात चालू आहे. महात्मा फुलेंच्यावर शेण फेकलं, माझ्यावर काय काय फेकलं या सगळ्या गोष्टीचा इतिहास आहे. तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या वाट्याला येत असतात, पण संघर्षात स्पीड ब्रेकर आला म्हणजे गाडी थांबली तर गाडी कधीच पुढे जाणार नाही. आणि स्पीड ब्रेकर आल्याशिवाय, स्पीड ब्रेकर लागल्याशिवाय त्या गाडीलाही कळत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आयुष्यात घडायला लागतात, सगळे अनुभव यायला लागतात. आपणही या अनुभवातून सगळेजण मंडळी जात असतो. आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, खास करून मंडळ सगळ्या पाहुण्यांची नावं घ्यायची होती, पण आता खूप काही त्याचं हे बघणार, पण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची नावं मी घेणार आहे. मला मनापासून आपल्या सगळ्यांचं कौतुक की एका पोटासाठी आलेली सगळी माणसं इथं येतात, सगळ्या समाजबांधवांना एकत्र करतात, त्याच्या अडीअडचणीमध्ये एकमेकांच्या सोबत राहतात, एकमेकांच्या प्रसंगामध्ये आपण सगळे एकत्र येतात, एकमेकाला मदत करायची भूमिका घेतात आणि इथं आल्यानंतर एवढं मोठं संघटन आपण उभं करतात. आपल्याला मनापासून सलाम. निमित्त जयंतीचा असेल, निमित्त पुण्यतिथीचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खास करून या मंडळाचे अध्यक्ष नितीन जाधव आहेत, कार्याध्यक्ष उद्धव भुजबळ आहेत, लहुशेत मलक मीर उपाध्यक्ष आहेत, राजेंद्र बनकर सचिव आहेत, उत्तम शिंदे आमचे बापजी, तो कायम असा याचा भाऊ पुढच्या वर्षीचा कार्यक्रम मला आदल्या वर्षी सांगत असतो, भाऊ काय झालतो यावेळी यायला लागतंय, आम्हाला काय माहिती नाही, आलं पाहिजे. आणि कार्यक्रमाला येईपर्यंत तिथं पोहोचेपर्यंत बाबाचा पाठपुरावा कधी संपत नाही. प्रचंड आत्मीयता मंडळाबद्दल, आपल्या माणसाबद्दल, तिथल्या सिस्टमबद्दल प्रचंड आत्मीयता असणारी ही मंडळी. नितीन जाधव असेल, संदीप बोडके असेल, हे पदाधिकारी झाले, पण यांच्या सोबत काम करणारी मनापासून आमच्या महिला भगिनी बघितले. मंडळाचं काम आणि खास करून महिलांचं काम कुठं बघायचं असेल तर ते मुंबईत बघावं, मुंबईत बघावं. पुरुष कितीही काम करत असते तरी बाकीच्या सगळ्या गोष्टी आमच्या महिला भगिनी करत असतात. मला वाटतं सगळं चांगलं कुटुंब कोणाचं असतं, ज्या घरात सगळ्यात चांगली महिला असते तिचं कुटुंब सगळ्यात चांगलं असतं. त्यामुळे ह्या सगळ्या आमच्या सावित्रीच्या लेखी इथं जमलेल्या आहेत. आणि मगाशी बघितलं की प्रत्येकाने आपापली जबाबदारी ठरवून घेतलेली आहे. कुणी काय करायचंय, सत्कार कुणी करायचंय, जेवणाची व्यवस्था कुणी करायचंय, हळदी कुंकू कुणी करायचंय, कुणी कुठल्या वेळी काय करायचं, हे सगळं ठरवलेलं आहे. किती प्रचंड आत्मीयता एकमेकाबद्दल आहे, या मंडळाच्या कामाबद्दल आहे. आपल्या आलेल्या सगळ्या माणसाचा सत्कार, एक तास सत्कार चालला होता, परंतु सगळ्याच्या चेहऱ्यावर सत्काराची थकान नव्हती. आमच्याकडं 10 मिनिटं सत्कार चालला असताना अर्धी माणसं कुठे झाले असते. आलेल्या सगळ्या माणसाचा सन्मान करा, आपली माणसं आहेत, प्रेमाची माणसं आहेत, बोललेल्या माणसाचा सन्मान व्हावा ही मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना होती. त्या भावनेमध्ये जे प्रेम होतं ते मनापासून मी बघत होतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, असंच काम चालू ठेवा. मंडळाचे बाकीचे पदाधिकारी सगळ्यांचं असतील किंवा आमच्या महिला भगिनी असतील, आपण आयुष्यात एकदा जन्माला येतो, सगळ्यांना जायचं असतं, मागं काय करून जायचं असतं. मी कायम सांगत असतो माणसाचं सगळ्यात मोठी प्रॉपर्टी काय असते, माणूस गेल्यानंतर त्याच्या अंत्ययात्रेला आलेली माणसं ती किती होती आणि आलेली माणसं तुझ्याबद्दल काय बोलत होती, ही तुझ्या आयुष्यात मिळवलेली प्रॉपर्टी असते. आपण सगळेजण अनुभवतो, चौकात जेव्हा आपण बसतो एखाद्याला नेहरू असतो स्मशान भूमीकडे, आणि चौकात बसल्यानंतर जेव्हा चौकात बसलेली माणसं म्हणतात बरं झालं पिढा गेली,
अनेक राजवटात चौकात बसलेली माणसं म्हणतात बरं बरं झालं पिढा गेली की आपली प्रॉपर्टी कधीच होऊ शकत नाही. आपली प्रॉपर्टी ही असते की गेल्यानंतर सुद्धा बिचारा चांगला होता, सगळ्यांच्या कामाला येत होता, कधी कुणाला दुखावलं नाही, कधी कुणा अडचण निर्माण केली नाही असं म्हणणारी माणसं सुद्धा चौकामध्ये भेटतात. आता माणसं आपल्याबद्दल विचार गेल्यानंतर जेव्हा चांगलं बोलतात, मी आमदार म्हणून माझा सत्कार तुम्ही करा नक्कीच, कारण आमदार साहेब आले मला सत्कार करायलाच लागतो, औपचारिकता असते, पण मी सत्कार करून बाहेर गेला मागं काय म्हणता याच्यावर माझी पात्रता माझी किंमत ठरते. तर आला गेला भाषण केलं आणि प्रत्येक वर्षी जेथून भाषण करून जातो त्याला काय दुसरं काम म्हणणार आहे, म्हणणारही माणसं असतात. त्या सगळ्या गोष्टीबद्दल मी एवढंच सांगेन, आयुष्यात फक्त चांगलं मिळवा आणि हेच काम आपण आपल्या मंडळाच्या मार्फत करत असता. आपल्या मंडळाला मनापासून धन्यवाद, मनापासून शुभेच्छा आणि असंच आपलं काम चालू ठेवा. आपला सगळ्यांचा सहकारी आमदार तुमच्या समोर झालोय, आमदार तुमच्या समोर झालोय, आमदार नसतानाही तुमच्या समोरच आलो होतो. मला आता 8 वर्ष बघता बघता माझं वय वाढत गेलं, पहिल्या वर्षी आलो तेव्हा 32 वर्षाचा होतो, आता 40-41 वर्षाचा झालो. तेव्हा बघता बघता आपण बघितलं की वयाच्या 33व्या वर्षी आमदार झालो. कुणाचा नशीब असतं मला माहिती नाही, पण ज्याचं राजकीय कारकीर्द चालू होती ती वयाच्या 50-55व्या वर्षी चालू होते, कारण माझ्या बापाचा इतिहास नाही भोगवला. मागे काय आमदार खासदार माझे वडील बिलकुल नव्हते, माझा इतिहास माझ्यापासून सुरू झाला. आई वडिलांनी जन्म दिला हे हा माझा इतिहास, तिथून पुढे लिहिलेलं सगळं पान हे माझ्या कर्तृत्वाला लिहिलेलं असेल. त्यामुळं एवढंच आपल्याला सांगेन की आपल्या सगळ्यांच्या सहकारी म्हणून काम करायला मला आवडेल. आमदार म्हणून बाकी सगळ्या गोष्टी नंतर येतात, पण एक समाज बांधव म्हणून आपल्यासोबत काम करायला मला नक्की आवडेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. असंच प्रेम असंच आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या सोबत राहूयात. तुम्ही दिलेलं प्रेम हेच पुढे जायला आम्हाला प्रेरणा देत असतं, आम्हा सगळ्यांनाच प्रेरणा देत असतं. असंच आपलं प्रेम राहू द्या अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 187व्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि शेवटची गोड जबाबदारी आभार प्रदर्शनाची जबाबदारी पुन्हा एकदा मान्य सांगितलं की एवढा वर्ग थांबलाय हे कसब आहे, हे कसब नसून हा जो पुन्हा पुन्हा तुम्ही आमच्या इथं यावं, दरवर्षीच्या या कार्यक्रमाला यावं आणि जे काय आम्हाला लागते हे तुम्हाला न सांगता कळतं हेही आम्हाला माहिती आहे. तर आमच्या पूर्ण मंडळाच्या वतीनं आणि सर्व श्रोता वर्गाच्या वतीनं तुम्ही इथं आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आलात आणि आमच्या कार्यक्रमाला हजर राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मंडळाच्या वतीनं मी गोरेभाऊंचा आभार मानतो आणि वेळेअभावी इतर सर्व डाईजवरील पदाधिकारी महिला वर्ग आणि तुम्ही सर्व थोर मोठे पदाधिकारी ज्यांना व्यासपीठ नाही मिळालं खाली खुर्चीमध्ये बसण्याच्या सर्वांचाही मंडळाच्या वतीने मी आभार मानतो आणि या आभारानंतर हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे, तर आजचा हा कार्यक्रम कोणाचा आहे, सावित्रीच्या लेकेचा आहे, बरोबर ना, सावित्रीच्या लेकेचा आहे. म्हणजेनंतर जेवणासाठी पहिल्यांदा चान्स कोणाला मिळाला पाहिजे, सावित्रीच्या लेकेला. मी सर्वांना विनंती करतो की सुरुवातीला महिलांना जेवणासाठी जाऊ द्या आणि महिलाच वाढतील त्यांना तिथं आणि शिस्तीमध्ये घ्या. सर्वांना विनंती आहे की शिस्तीमध्ये घ्या. धन्यवाद. हॅलो, सर्वांनी उपस्थित राहावं अशी जनतेची विनंती करण्यात येते. अधिक शुभेच्छा देऊन मी कार्यक्रमाची त्याचबरोबर व्यासपीठाची राजा घेतो. धन्यवाद. शुभ रात्री. जय क्रांती, जय ज्योती. जीवन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी श्री संत सावतमाळी समाज विकास मंडळाची अमृतीची निवड. व्हायचं आणि जेवण करायचं, संस्थेमध्ये आपण जेवणाचं असतो, जेवण करून द्यायचं. पुरुषांना सर्वांना विनंती.